आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ हं? ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. एकच आणखी सूचना देतो, त्यांचं व्हेरिफिकेशन तलाठ्यामार्फत सुरू केलेलं आहे 2 दिवसापासून, आणि म्हणून तुम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी लक्षात ठेवा, व्हेरिफिकेशन करून जा. आणि त्यावेळी कोणी सांगितलं की मला अपडेट करायचं, कारण अर्थात मातोश्री महिला आघाडी असेल, युवसेना असेल, शिवसैनिक असतील, तिथे पण आपण असंच थोड्या ह्याच बैठकीमध्ये अर्थात काही एकदम टेक्निकली तुम्हाला कळत असेल की किती खोलापासून काम करतात, आणि प्रत्येक दिवशी त्यांचे पूर्ण उपसाहेबांकडे जात असतो. नावानिशी की उपसाहेबांपर्यंत रोज हे पोहोचवण्याचं काम करत, पोहोचवण्याचं म्हणजे माहिती पोहोचवण्याचं. तुम्हाला वाटेल जरी काम नाही घेतलं ना तर अर्थ वेगळा घेऊ, पण कसं आहे आता महत्वाची गोष्ट म्हणजे हा धोरण कशासाठी आहे. कालपासून प्रेसमध्ये बघत आहे, घरा बैठकीच्या नावावरून खूप एक्साइटमेंट झालेली आहे. मुंबई पण येतात करतात खूप सारी, आणि म्हणजे जे आपण सांगतो की 2 अजून दौरे ते कधी बसायचं ते तुम्ही ठरवा. कारण मला एका दौरा आपण गेल्याची बोलणं 13 सप्टेंबर, आणि तेव्हा थोडं वातावरण असं ऑडिओ द्या ना, प्रॉपर ऑडिओ द्या ना. खासदार वेगळे होते, पण सभा घेतल्या, आणि आपण महाराष्ट्र पूर्ण भगवले झाले, आणि आपलं महाराष्ट्र सरकार असताना अनेक कामं इथे आपण करू शकतो. मग ती रस्त्याची असतील, एअरपोर्ट असेल, चिपी एअरपोर्ट बरोबर पत्र पण दिलेलं आहे की एमआयडीसी एअरपोर्टचं हे मंत्रालयाकडून निर्णय ते पूर्ण करत असतं ऑपरेटर म्हणून, एमआयडीसी पण घेऊन एअरपोर्ट स्वतः सांगू हे पत्र दिले. कारण आता मी पाहतोय की सगळं जो काही लँडिंगचा जो काही बिझनेस आहे तो चालला मोबाईल, ठीक आहे, त्यांना काही विरोध नाही, चांगलंच आहे, पण त्यासोबत आपला पण विकास झाला पाहिजे, इथे पण विकास झाला पाहिजे, आणि हे चालू राहिलं पाहिजे. पण विषय जो महत्वाचा हा बरोबर मेडिकल कॉलेजचं पण उपसाहेबांनी त्यावेळी करून दिलं. अनेक काम मंदिर असतील, आणि त्यामुळे मला आठवतं रावसाहेब असतील, आपले आमदार साहेब असतील, आम्ही सगळे एकत्र बसून अनेक जे काही फंड रखडलेले असतात ते सगळं आपण कामं करून देतो. पण ही जी निवडणूक आहे ही पदवीधर मतदारसंघ, आणि याचा नुसतं प्रोग्राम याच युनिव्हर्सिटीतून लागतो, बरोबर. आता हे सगळं होतं नाही, हे नंतर घेऊया. तुम्हाला प्रेस्टेशन टाइम असं जर लढायचं असेल, पण जर मतदान करायचं असेल तर मागच्या वेळी कॉन्फर्मेशन झालं असेल तर तुम्ही आम्ही मतदान करू शकतो. आणि मतदानाच्या दिवशी पण आपल्याला 1 ते 10 म्हणजे 1 ते 5 सगळं प्रयत्न एवढं किचकट मतदान असतं. पण मला अभिमान या गोष्टीचा आहे, सर्टिफिकेट इथे ग्राह्य पकडलं जातं, आणि तुम्हाला ही सर्टिफिकेट मान्य करून घ्यायला लागतात, कारण तुम्ही ह्याच्यात नुसतं एक करताय की पदवीधर मिळतो. मग पदवीधरमध्ये पण तुमची कोर्सेस आहेत, तर आपल्या सिनेटपेक्षा अनेक जास्ती कोर्सेस त्याच्यात. सिनेटसाठी डॉक्टरांचं चालत नाही, पण ज्या डॉक्टरचं युनिव्हर्सिटी वेगळी, इथे तुम्ही डॉक्टर असलं तरी चालतं, वकील असलं तरी चालतं, डिप्लोमा असलं तरी चालतं, सगळं काही चालतं. म्हणून निवडणूक आपल्याला सोपी गेली, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लागतं तो एवढा जागा की तुम्ही त्या मतदारसंघात राहता. बरं, मतदारसंघ म्हणजे कुठचा, इकडे पण ह्या गावात पण कोणी ठाण्यातला राहत असेल, कोणी रायगडमधला राहत असेल, हा मतदारसंघ म्हणजे पूर्ण पालघर ते इकडचा जो मतदारसंघ आहे तो एक मतदारसंघ म्हणून पकडला जातो. आपल्या विधानसभेसाठी आणि लोकसभेसाठी नाही, मतदारसंघ हा पूर्ण जो काही पट्टा आहे हा पदवीधर मतदारसंघासाठी पकडला जातो, तो पूर्ण पट्टा या मतदारसंघासाठी पकडला जातो. म्हणजे आम्ही 2 कामं सुरू झाली. तिसरं काम आपल्याला महत्वाचं आहे ते म्हणजे नुसतं जाऊन ह्या पदवीधरांमध्ये फॉर्म भरून घेणं गरजेचं आहे. आपली जेवढी जास्त तेवढी जास्त इकडे आपले खूप चांगले झाले.
पाहिजे. जिंकण्यासारखं वाटत ठीक आपल्या हातात आलेली आहे, पण आता आराम करायचा नाहीये. जिंकतोय म्हणजे अजून मेहनत घ्यायची आहे, अजून जोर लावायचा आहे आणि तो विजय तो 1000% पक्का करून घ्यायचा आहे. त्याचं आपलं काम आहे. एकच जरी जास्त वेळ घेणार नाही, पण आता पुण्याच्या आजपासून सुरुवात झालेली 9 तारखेपर्यंत मला नोकरी आहे. ही अपेक्षा करू नका की अजून एक टप्पा मिळेल. पहिला टप्पा होऊन गेला तर दुसरा टप्पा सुरू होतोय. घरोघरी एक जरी मतदार असलं तरी सोडू नका. मी आज तुमच्याकडून आकडे मागत नाहीये की आपण एक वेगळी मेहनत मागणी 9 किंवा 10 तारखेला मुंबईत घेऊ, पण मुंबईची जी पद्धत होती आपली ती हीच होती की सगळे आपले पदाधिकारी यांना विचारत होते की आपण किती फॉर्म भरले. आज जर आपले पदाधिकारी असतील 200 फॉर्म भरले, 100 फॉर्म भरले असतील, 5 फॉर्म भरले असतील, त्यांचं मी कौतुक करतो. पण आता ज्यांनी 100 300 भरले त्यांनी अजून 100 भरण्याची आग्रह, ज्यांनी 5 फॉर्म भरले त्यांनी 50 फॉर्म भरण्याची आग्रह दाखवली, ज्यांनी 25 फॉर्म भरले त्यांनी 30 पर्यंत पोहोचण्याची आग्रह दाखवली, आणि ज्यांनी 0 फॉर्म भरले असेल त्यांनी स्वतः विचार करावा की जर स्वतःचा पण फॉर्म भरला नसेल किंवा एक जरी फॉर्म भरला नसेल तर आपली पक्षाला नक्की मदत काय आहे हा तरी विचार करा. युवासेनेला मी खास करून इथे एवढं अजून एक आग्रह तर विनंती करून मला माहिती आहे की चांगले फॉर्म भरलेले आहेत, पण शिवसेना असेल, युवासेना असेल, कामगार सेना असेल, स्थानिक आपली लोकाधिकार समिती असेल, ज्या काही विरुद्ध संघटना असेल, बीटीएस आहे, त्यांनी आपल्या आपल्या युनिटमध्ये असेल, आपल्या आपल्या घरात असेल, आपल्या आपल्या व्यवस्थेत असेल, आपल्या गाडीवर असेल, सगळीकडे कमीत कमी 5 तरी फॉर्म भरण्याचा प्रयत्न करावा. ज्यांनी 5 म्हणजे 0 भरले तरी त्याला तुम्ही आता 5 भरायचं आहे. जसं तिथे 50 ओके एकदम ओके तसं आपल्या इथे 5 फॉर्म जोरदार असं नको. 50 फॉर्म कमीत कमी आपल्याला पाहिजे. आपल्याला ही मेहनत घेतली आपण ही सीट नक्काची, कारण येणारी प्रत्येक निवडणूक ही महत्वाची आहे. आज आपल्या राज्यामध्ये पहा, आपल्या देशामध्ये पहा, आपल्यासाठी वातावरण खूप चांगलं आहे. आपल्याला तुम्हाला अजूनही सांगतो मी, या 31 तारखेपर्यंत हे सरकार पडणार म्हणजे पडणारच. तर तुम्ही संविधानाप्रमाणे केलं तर तुम्ही सरकारला एक इंटरेस्ट मी तुम्हाला सांगतो सरकार निवडत नाही, पण जसं खालच्या विधानसभेत आपल्या विधानसभेत बहुमताचं सरकार येणार आहे, आपल्याला महत्वाचं आहे. मागच्या वर्षी आपण 6 निवडणुका झाल्या वरच्या हाऊससाठी, त्याच्यात पदवीवर होतं आणि शिक्षक मतदारसंघ होतं. 6 मधून 5 हे महाविकास आघाडीकडे आले आणि 6वी जी सीट होती ती पण मला इंडिपेंडेंट कडे गेलेली आहे. म्हणजे महत्वाची गोष्ट ही आहे बीजेपीला म्हणते आता खासदारसारखे मतदारसंघ आपण जिंकू शकतो हे आपण दाखवलेलं आहे. आणि हे पाहून ज्या 2 लोकसभेच्या ज्या पोटनिवडणुका लागल्या होत्या पुण्याची होती आणि आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.